निवडून कळवत बरोबर. आता तुम्हाला तुमच्या पॅनलकडून निवडून आल्यानंतर तुम्हाला काय करायचं शेतकऱ्यांसाठी? बँकेच्या कोणत्या जे अडचणी आल्या किंवा तिथे गेल्यावर चार चार चक्रा होल्या, त्याला कर्मचारी बरोबर बोलत नाही, सगळ्या अडचणी पुरत काय करायचं तुम्हाला? जाऊन तिथं आपण त्याच्या सगळ्या गोष्टी हे करून घ्यायच्या, त्याला चक्र हाणून द्यायच्या नाही, आपण जाऊन त्याचे काही प्रश्न असतात ते सोडून. आता काही ठिकाणी बँकेत बघितलं जिल्हा मजदूरच्या की दलाली लोक मोठ्या प्रमाणात वाढत आहेत, त्याच्यामुळे शेतकऱ्यांना नुकसान होत आहे, ATM मधून पैसे जात आहेत, पण ते परस्पर पैसे डायरेक्ट आपण एखाद्या खात्यावर हे होतात. आता सगळ्यात आणि दुसरी एक महत्वाची गोष्ट, शेतकऱ्यांना मुबलक कर्ज पीक कर्ज भेटत नाही, म्हणजे 25,000-50,000 पैसे असतील, 4-40,000 भेटत, 30,000 भेटत, मुबलक कर्ज भेटत नाही शेतकऱ्यांना. मुबलक कर्ज भेटावं म्हणून काय वाढीव कर्ज काय प्रयत्न काय करतो? नाबार्डमधून काही असलेल्या योजना शेतकऱ्यासाठी, मग म्हशीचे दुधाचे वाटप करून सोसायटी मार्फत. आता सर्वात पहिले तुमचं पॅनल आल्यानंतर तुम्हाला शेतकऱ्यासाठी काय करायचं? शेतकऱ्यासाठी शेळ्या मेंढ्याचं वाटप करायचं आणि बगर शेतीचं वाटप करायचं. कुठल्या शेतकऱ्याच्या आडी अडचणी आल्या असतील, कोणाची बँकेमध्ये पैसे रुकले असतील, काही झाले असतील, तर त्याच्या आडी अडचणी सोडवायच्या. आणि कर्ज वाटप झाल्याच्या नंतर जे व्याज आकारणी करतात, ते आपण किती महिन्याची व्याज आकारणी करायली त्याची चौकशी करायची आणि व्यवस्थित लोकांचं कर्ज परतफेड करून घ्यायचं. आणि जे योजना आहेत, समजा पाईपलाईन आहेत, विहीर आहे, नाबार्डकडून येणाऱ्या योजना आहेत, अशा प्रत्येक योजनेमध्ये लक्ष घालून शेतकऱ्यांना पुरेपूर वाटप करायचं. आतापर्यंत बघितलं असेल की जे पीक कर्ज आहे, ऊस असेल, केळी असेल, हे जे पीक कर्ज आहे, हो, ते शेतकऱ्यांना मुबलक कर्ज आतापर्यंत उपलब्ध होत नाही. हो, आता यावेळेस शेतकऱ्यांना भरपूर कर्ज वाटप होईल असं सरकारचं धोरण आहे आणि त्याप्रमाणे वाटप बी होईल आता यावेळेस. आता काही ठिकाणी जे बघितलं सोसायटीच्या माध्यमातून लघु उद्योगासाठी कर्ज करून उपलब्ध करून देत हो ना, तर तसे आपले काही प्रयत्न आहेत ना? आपण भरपूर प्रयत्न करणार आहे आणि आपण लिफ्ट इरिगेशन सुद्धा करणार आहे. आपली जर सोसायटी आली तर आपण गोदावरीहून, आमच्या इथून 5 किलोमीटरवर गोदावरी आहे, गोदावरीहून लिफ्ट इरिगेशन करून आम्ही 200-300 एकर 500 एकर जमीन आम्ही बागात खाली आणणार आहे सोसायटीमार्फत. आणि हे पूर्वी पण मी चेअरमन होतो त्या काळात सुद्धा आम्हाला ही योजना मंजूर झालेली होती आणि तीच परत योजना मंजूर करून पूर्ण शेतकऱ्याला वाटप करायचं. आणि मिनी डेअरी आहेत वाटप करायचं सोसायटीमार्फत. तशा भरपूर जे काही योजना येतील शेतकऱ्याच्या हितासाठी तेवढ्या योजना आपण राबवून घेऊ. आणि पूर्वी पण प्रत्येक सभासदाला शेतकऱ्याला खात्री आहे त्याची की हे काम करू शकतात. आमचे जर पूर्ण पॅनल बहुमताने विजय झाला तरी जे आता माझी चेअरमन जे जगन पाटलाने मला विचारले त्याचप्रमाणे आम्ही पूर्ण सोसायटीची बावडी आम्ही पूर्ण त्यांना सहकार्य करून पुढे जी नवीन योजना कशा अंमलात आणता येईल याची बरोबर पूर्ण तयारी करून बँकेचे अध्यक्ष आता माझे उपाध्यक्ष माझे हरिवाजी भुशीकर साहेब त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पूर्ण काम शेतकऱ्याचं कुठलंच रुकणार नाही याची खात्री घेऊ. आता तुम्ही हरिहर पुष्करांचं नाव घेतलं, त्यांनी शेतकऱ्यांसाठी सुरेशच्या माध्यम आवाहन केलं की जास्तीत जास्त गावातल्या सोसायट्या आहेत ते बिनरोड निघायला पाहिजे. तसं आमच्या इथं बिनरोड यायचा प्रयत्न केला पण निघाला नाही. आम्ही प्रयत्न भरपूर केला पण बिनरोड झाले नाही, शेवटी आम्हाला फॉर्म भरावा लागेल. त्यांना आम्ही सगळं कळवलेलं आहे की बाबा आमचे प्रयत्न आम्ही आमचे फेल गेले आणि लक्ष लागल्यामुळे आम्ही चॅनल तयार केला. आता जर बघितलं तुमच्या गावासाठी आता उपाध्यक्ष जिल्हा परिषदला आहे जिल्हा मध्यवर्ती बँकेला, तर त्यांच्या माध्यमातून तुम्हाला शेतकऱ्यांसाठी अधिक कर्ज उपलब्ध करून घेता येईल का? घेता येईल बिलकुल घेता. भोशीकर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आज जास्तीत जास्त कर्ज ट्रॅक्टर्स काय जे आता जे माझे चेअरमन जे बोलले तर ते लिफ्ट इरिगेशन हे सर्व आम्हाला भोशीकर साहेबांनी जसे आश्वासन दिलेले आहे की तुमच्या श्रेणीसाठी मी सदैव प्रयत्न करून तुम्हाला सहकार्य करेल. आता
आता सर्वात महत्त्वाचा विषय आहे की आता आपल्या इथे लोयामधून जिल्हा मध्यवर्ती बँकेत बरोबर तर त्यांच्याकडून काय तुमच्या अपेक्षा काय आहेत? नाही आता ज्या ज्या कसं आहे ज्याच्या सहकार्यावर हेड ऑफिसला असेल त्या हिशोबानं आम्ही पूर्ण कार्य करणार. हरिहर प्रताप पाटील असू द्या किंवा हरिहर बशीकर असू द्या किंवा रोहिदास चव्हाण असू आम्ही प्रत्येक ज्या ज्यानं आमच्याशी सहकार्य करता आतापर्यंत ठेवलेलं आहे आणि इथून पुढं करणार आहेत आमच्यासाठी आम्ही त्याच आम्ही त्याच्यासोबतच राहणार. सध्या तर आपल्या हॉस्पिटलचं उत्पन्न किती आहे साधारणपणे? साधारण उत्पन्न फार कमी आहे आमच्या कारण का वाटपच कमी आहे. ज्याचं आता हेड ऑफिसवरून 1 लाख असेल तर त्याला आम्हाला वाटप करायला येतं आम्हाला 30,000. जमीन होल्डिंग जास्त असून सुद्धा कारण का हेड ऑफिसमध्ये बजेट नसल्यामुळं आम्हाला पूर्ण आमच्याकडे उपलब्ध पैसे नाही म्हणतात. म्हणून 1 लाख रुपये जी मंजुरी आली तक्त्यामध्ये तर ते 30,000 किंवा 25,000 वाटप करत नाहीत सेक्युरिटी आणि बँक डिस्पॅच. आणि ह्या अशा गोष्टी आम्ही पूर्ण मुशिकर साहेबांच्या कानावर घालून आम्ही त्याची प्रयत्न करू सोडण्याचा पुढच्या वाटपमध्ये जो द्या जूनच्या करू ना आम्ही जसं काय आमच्या सोसायटीत भांडवल असेल तर आम्ही भांडवल तयार करू आणि उत्पन्न वाढण्याचा प्रयत्न करू. सध्या आता तुम्ही सर मागे चेअरमन होते तर चेअरमन पदावरती गरज असताना लोकांच्या बँकेतले जे कर्ज असतील ते मोठ्या पण तुमच्या देत असतात पण त्यात कुठतरी तुमची काय अपेक्षा आहे शासनाकडे असो किंवा सहकार मंत्र्याकडे किंवा नांदेड जिल्हा मध्यवर्ती बँकेकडे तुमची अपेक्षा काय की चेअरमन सोसायटीच्या माध्यमात हे आतापर्यंत लाभ घेतला नाही किंवा हे तुम्हाला सरकारकडून अपेक्षा आहेत त्या आम्हाला गोष्टी पाहिजे म्हणून? आमची एकच अपेक्षा राहून गेलेली आहे. आम्हाला पाईपलाईनचे कर्ज दिले आणि शेळ्या मेंढ्याची दिले बगर शेतीलाही आम्हाला कर्ज दिलं. त्यावेळेस पण हरिहर भुशीकरच उपाध्यक्ष होते आणि अध्यक्ष मला वाटते भास्करराव होते आणि त्यावेळेस पण आणि आमची एकच योजना राहून गेली की लिफ्ट इरिगेशन गोदावरीहून लिफ्ट इरिगेशन करून आपल्या गावातली 50% जमीन बागायतखाली आणायची एवढी एक योजना आमची राहून गेली. त्यावेळेस भास्करावचं भास्करराव पाटलाचं आश्वासन होतं आणि हरिहरचे आश्वासन होतं की बाबा आम्ही तुम्हाला ती देऊ आणि आज पण आम्ही पदावर आल्याच्या नंतर 50% गावाची शेती बागायतखाली आणू हे 100% आणणार आणि ज्या काही शासनाच्या योजना आहेत त्या सोसायटीमार्फत आम्ही राबू. एक सहकारक्षेत्राशी सोसायटी आहे आणि सहकारक्षेत्राशीच एक संबंधित कारखाना आहे. एक कारखाना आपल्या इथे चालू आणि कारखाना सहकारक्षेत्राशी एक प्रश्न आहे. आपल्या इथे सभासद शेतकरी सभा होत आहे. आपल्या बघितले कारखाना चालू आहे आणि मागील बोलत परत दिवसापासून कारखाना बंद आहे तो पण सहकारमध्ये येतो. त्या सहकारक्षेत्राच्या अंतर्गत कलंबर जो आपला कारखाना आहे बरोबर त्या कारखान्यामध्ये आपल्या गावातले पण सभासद असतील बरोबर अंदाजे काही समस्या नाही जे काही एक्सपर्ट जे काही सभासद असतील मग त्या सभासदांचं एवढंच आतापर्यंत आहे की जे कारखाना चालू बंद आहे. प्रश्नाच्या वेळी मी प्रश्न करून सांगतो सहकार निगडीत प्रश्न आहे कारखाना जो आता बंद पडला आहे मग त्यासाठी आता पण सांगितलं भोसेकर साहेब वगैरे जवळचे मग परत एकदा तो कारखाना सुरू करण्यासाठी किंवा त्यासाठी काय काय आपल्याला तुमची काय शासनाकडे आपल्याला मागणी राहील किंवा सहकार काय मागणी राहील त्यासाठी परत कारखाना कसा सुरू करता येईल? कलंबर कारखाना सुरू करण्याच्या ऐवजी कारखानाच आमच्या गावला झालाय ना साखर कारखाना. साखर कारखाना आमच्या गावला झालाय म्हणून तो प्रश्न आमचा मिळतो. कारखाने जास्त टिकत नाही सहकार क्षेत्रातले कारखाने टिकत नाहीत हे केलं जाऊ सहकार क्षेत्रातले कारखाने टिकत नाहीत हे तुमच्यामुळेच ना सहकारमुळे व्यवस्थित चालवत नाहीत व्यवस्थित पाहत नाहीत म्हणे आणि सोसायटीचं जे असतंय आता सोसायटीचं भागभांडवल सोसायटीचे शेअर्स आपले आतापर्यंतचे शेअर्स किती जमा झाले आणि ते शेअर्स कुठे गेले हे सगळं किर्द हे ते सगळं आता 40-40, 50-50 वर्षापासून आपल्या वडिलापासूनचे कर्ज घेतलेल्याचे शेअर्स तसेच बँकेत जमा आहेत. आपलं कर्ज कमी आहे आणि शेअर्स आपले जमा जास्त आहेत. म्हणजे कलवरम कारखान्यामध्ये जवळपास शेतकऱ्यांचा पैसा पण भरपूर गेला असेल हो ना? आम्ही सुद्धा कलंबर सभासद आहेत ना साखर कारखान्याचे. त्यावेळेस तुमचा शेअर्स वगैरे त्यावेळेस आम्ही 2500 रुपये भरले म्हणजे 1974. पण जुन्या गोष्टी 74 ला 2500 रुपये भरून सभासद झालो कारखान्याचे.
मग त्याच पद्धतीने तर तुमच्याकडे सहकार करणार आहे सचिव सोसायटी आहे असं ते करा सहकार उद्योग तुम्हाला भविष्यात सुरू करतो हो सुरू करायचं आम्हाला मिनी डेअरीच्या माध्यमातून खेळे मेंढ्याच्या माध्यमातून असे आम्हाला भरपूर उद्योग निर्माण करायचे समजा तुमचं कसला आहे कसल्याचे आणि संदेश कॅमेरा जवळ द्यायचे दूर फिर येणार बगर शेतीच्या भरपूर योजना ज्या आहेत त्या आपल्याला राबून घ्यायच्या त्याच्यामध्ये आणि यावेळेस पण जास्त कर्ज मिळेल या लोकांना शेतीला आता पहिलं जे कमी प्रमाणात कर्ज होते ना आता वाढीव कर्ज भरपूर मिळणार आणि भरपूर सभासदाला आम्ही नवीन सभासदाला पण जास्तीचं वाटप करू शेवटी आपल्या उमेदवारांसह जोड आहेत नाव सांगा आणि उमेदवारांना विनंती आमचे चांदोजी यादवजी जांभे मी स्वतः जगन्नाथ संभाजी जांभे आणि भगवान दिगंबर जांभे आणि बालाजी किशनराव जांभे मुंजाजी शंकरराव जांभे जळबा तुकाराम जांभे भागवत माधव जांभे आणि आपली तारामती रेशमाजी जांभे हे सर्वसाधारणमधले 8 उमेदवार आणि मागासवर्गीयामध्ये बापूराव मणिबाई येडके महिलामध्ये काशीबाई यादवजी जांभे आणि गंगाबाई पांडुरंग जांभे आणि इतर मागासवर्गीयामध्ये विश्वनाथ शिवदास भालके आणि भटक्या विमुक्त जातीमध्ये कंटीराम टोणे हे आमचे उमेदवार आहेत आणि ह्या उमेदवाराला विजयी करून आम्हाला निवडून द्यावं म्हणून प्रत्येक दिनांक 28 दिनांक 28/5/2022 ते 2027 सोसायटीच्या निवडणुकीमध्ये आमच्या महाविकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना विजयी करून पकडत करावं ही सर्व सभासदांना आमची कळकळीची विनंती निशाणी आमची शिलाई मशीन दिनांक 28 2022 ह्या दिवशी सर्व सभासदांना महाविकास आघाडीला सर्व उमेदवारांना प्रचंड मताने विजय करा निशाणी आहे शिलाई मशीन माझी हे नंबर आहे